आज किती दिवसानंतर मी असा कॅमेरा हँडल करतोय मी असा. बरोबर. ट्रायपॉड वेगळा आहे माझ्याकडे म्हणून आणि मोबाईलवर करतो. मोबाईलवर? हो, तुमच्याकडे गोप्रो आहे ना? मला गोप्रो आहे. सुनील दादा सर्व्हिस चायवाले. ओके ओके, परत या. तिखट आणि आंबट कॉम्बिनेशन एक नंबर आणि खास सुनील दादा रिकमेंडेड आहे. ओके. आणि मस्त त्यापेक्षा ना टेस्ट भन्नाट आहे. एक नंबर टेस्ट. एवढे कोकणातले युट्यूबर्स आहेत ज्यांचे मी व्हिडिओ बघतो त्यांना भेटायचं आणि त्यांना आमच्या चॅनलवर आणायचं. बरोबर. हे मी तेव्हा ठरवलं. नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, मी आता आहे राजापूरमध्ये. माझ्यासोबत आहे मंदार. तर इथे आम्हाला एक यूट्यूबर म्हणजे भेटायला येणार आहेत, सुनील माळी ब्लॉग्स. भरपूर मोठं चॅनल आहे आणि फेमस यूट्यूबर आहेत आपल्या कोकणातले. चांगले मस्तपैकी व्हिडिओ असतात त्यांचे, जे आपल्या कोकणातील व्यवसायाच्या संधी आहेत, त्याच्यानंतर शेतीविषयक वगैरे व्यवसाय असतील तर या सर्वांचे व्हिडिओ ते बनवत असतात. अतिशय सुंदर असं व्हिडिओ असतात. ड्रोन शूट वगैरे चांगले असतात, सिनेमॅटिक्स व्ह्यू वगैरे. तर मित्रांनो, आज मी त्या सुनील माळी दादांना आज मी भेटणार आहे. तर आणि त्यांच्या यूट्यूब चॅनलविषयी मी माहिती करून घेणार आहे. तर मंडळी, यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. हां, नमस्कार दादा. नमस्कार. आज भेटलो. मागच्या वेळी तुम्ही आलेलात ना आचऱ्याला. अरे ओळख कसं तरी आपले फॅमिली मेंबर आहेत आपण. मला कोणाला सोडणार आहे? ह्याला सोडणार आहे, मठात सोडणार आहे. भावाने 2 दिवसा अगोदर सांगितलं होतं की भेटूया म्हणून राजापूरला. त्याचं काम आहे संगमेश्वरला. हो. आणि नशीब आहे की माझ्या गोळ्या चालू आहेत पायाच्या. 7 दिवसाला मला 28 गोळ्या खाव्या लागतात. हा, तर मग त्याच्यामुळे काय होतं, होमिओपॅथी चालू आहे. तर झोप पूर्ण होत नाही, म्हणजे लवकर उठायला होत नाही. तर मी आलो 11 वाजता नेटवर्कला, 11:15 वाजता. बघितलं की याचा नंबर यांनी मिस कॉल दिलेला आणि ग्रुपवर पण मेसेज केलेला. लगेच याला कॉल केला. मग तसाच घरी गेलो, आंघोळ पण नाही केली. तसंच आलो, कपडे चेंज करून इकडे आलो भेटायला. भेटणं महत्वाचं आहे. घरी जाऊन आंघोळ करणं कधीही करू शकतो. आणि आमच्यासाठी खास 18 किलोमीटर आले तिथे आम्हाला भेटण्यासाठी. आम्ही हायवेने संगमेश्वरला जात होतो. आम्ही ऍक्च्युली यांच्या गावीच जाणार होतो, पण एक खास आम्हाला भेटण्यासाठी. हा 18 किलोमीटर आला ना. थँक्यू दादा त्यासाठी. अरे 18 किलोमीटर म्हणजे यायचं परत जायचं म्हणजे 36 किलोमीटर होणार. म्हणजे पुढे जायला उशीर होणार. त्यापेक्षा मग मी येतो, मला इथे उशीर झाला तरी चालेल. आणि ह्याला संगमेश्वरला जाऊन जो कॅमेरा ज्यांनी पकडलाय ना त्याला ड्रॉप करायचा आहे. ड्रॉप करून रात्री परत देवगडला जायचं. म्हणजे रात्री 12-1 वाजणार. बरोबर. आणि रस्ते खराब आहेत. रस्ते भरपूर खराब आहेत. आता येताना तरी आम्हाला चांगला मिळाला खारेपाटण राजापूर पर्यंत. त्याच्या पुढे काय कंडिशन आहे सांगू शकत नाही मुंबई गोवा हायवेची. आणि मेन पहिलं माणुसकी ठेवणं गरजेचं आहे. अरे तू येणार त्यापेक्षा आपण तिकडे जाऊ ना. दोघांचंही भलं होईल, भेटणं पण होईल. तू पण जाशील लवकर, मी पण जाईल लवकर. वेळ वाचेल. दादा आमचं कसं माहितीये, मी आता ना कोकणातल्या युट्यूबर्सना वगैरे भेटतोय आणि त्यांची अशी ना जर्नी म्हणजे आता तुमचे कसे जे सबस्क्रायबर असतात ना, त्यांचा विषय कसा असतो, जे आपल्या पूर्वीपासून असतात त्यांनाच फक्त माहिती असते की तुम्ही कोणत्या परिस्थितीतून आताच्या स्टेजला पोहोचला. तर आताचे जे तुमचे सबस्क्रायबर आहेत किंवा माझे सबस्क्रायबर आहेत, तर त्यांना मी तुमच्याबद्दलची अशी ओळख करून देतो तुमच्याबद्दल. आणि आपले जे सर्व युट्यूबर्सचा ग्रुप आहे ना, तर त्यांची. तर त्याच्यासाठी एक छोटासा इंटरव्ह्यू, काही नेमकेच प्रश्न असणार, त्याचे फक्त उत्तर आमच्या सबस्क्रायबरना पाहिजे. हा बोल ना, काय चालेल. तर मला सांग, सुनील माळी ब्लॉग हे चॅनल कधीपासून सुरू झालं? हे 2015ला चालू झालं. 2015 म्हणजे आता जवळपास 6 वर्ष झाली. 6 वर्षांनी मी सुरुवात केली ना, तर पालखीपासून सुरुवात केली होती. हां. तर त्यावेळी विचार केला करायचं म्हणून. पण मुंबईला गेलो, कामाचा लोड वाढला, दुर्लक्ष झालं. ओके. आणि नंतर पण विचार केला नाही यार, आपण काहीतरी आपली आठवण ठेवावी. बरोबर. पुन्हा तोच चॅनल ऍक्टिव्ह केला, रिऍक्टिव्ह केला. चला आता इथं पुन्हा करू, नवीन नाही बनवायचं. बरोबर. जो चालू आहे त्याच्यावर सुरुवात करू. कारण की आपण पहिला व्हिडिओ कुठला बनवलाय तो आपल्या लक्षात ठेवायचं. बरोबर. मग करत आणि पालखीला आलो होतो 2000 जेव्हा लॉकडाऊनच्या अगोदर 8 दिवस अगोदर 14 तारखेला 14 मार्चला. ओके. आणि आलो आणि
देवी पावली मला हा. आणि आपले सबस्क्रायबर म्हणजे वाढत गेले हा. आणि पण एक आहे की मेहनत केलं की त्याचं फळ भेटतं. होय मिळतं, तर बरोबर एवढं आहे. आहे की ती वेळ होती सगळं लॉकडाऊन मध्ये घरी होते त्याच्यामध्ये तो एक चांगला मला बूस्ट भेटला मिळाला, बरोबर. चांगला भेटला. पण एक आहे की असं वाटलं की अरे तो लवकर गेला पुढे आणि मी नाही. प्रयत्न सोडू नका. आज माझे मी सांगतो 36,000 आहे. कधी कोणाचे आहेत ना 50,000 होईल ना एका दिवसात पण सांगू शकतो. एका दिवसात ते सांगू म्हणून बोलतो खचून जाऊ नका. बिंदास व्हिडिओ बनवत राहा. फक्त आहे की त्या दिवशी तुम्ही खचाल ना मग त्या दिवशी मग पुढे तुम्ही काय नाही करू शकता. माझं असं आहे वैयक्तिक व्हिडिओ बनवत राहा. प्रत्येक युट्यूबरची वेळ येते की जेव्हा वाटतं की म्हटलं की चॅनल वगैरे जास्त फेस व्हॅल्यूला जास्त हे करा. म्हणजे जिथे पण तुम्ही जाताय ना तर तुम्ही फेस पण दाखवा. जास्तीत जास्त तिकडचा परिसर आणि माहिती पण तुमच्या व्हिडिओ मध्ये माहिती असते आधी भरपूर. मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आणि एक म्हणजे काय सांगायचं तर जे व्यवसाय वगैरे कोकणातले जे तरुण वर्ग आहेत ना त्यांना एक एनकरेज करण्याचं एक महत्वाचं काम करतात सुनील दादा. तेच आहे ते मला भरपूर आवडतं. नाही मेन कसं आहे माहिती आहे बघ माझा जन्म मुंबईचा. आताही सांगतो अगोदर पण सांगतो जन्म मुंबईचा शिक्षण मुंबईचं एका चांगल्या पदावर काम करतो मी. बरोबर. पण आता कसं आहे की स्थानिक मुलं जे आहे आता मी 2 वर्षामध्ये बघितलं लॉकडाऊन मध्ये सर्व पैसेवाले पण आणि जे गरीब पण आहेत म्हणजे आपला मिडल जो वर्ग आहे सगळे गावी येऊन राहील. बरोबर. पण लोकांना कळायला लागलं की गाव काय मेन महत्वाचं आहे. गाव असणं गरजेचं आहे आणि गावचे मुलं इकडून शिकून मुंबईला जातात. कशाला गुजरातचे लोक 3,000 किलोमीटर राजापूरला व्यवसाय करतात. बरोबर. देवगडला व्यवसाय करतात. आपण 500 किलोमीटर का देतो मग गावीच विकास करायचा ना. म्हणून माझ्या वैयक्तिक मध्ये येणाऱ्या पुढच्या पिढीने काहीतरी गावी करावं म्हणून मी जास्तीत जास्त गावचे व्हिडिओ बनवतो. त्यांना फायदा होईल माझ्याकडे बघून. कारण की अरे हा मुंबईकर आहे आज गावी राहतो तर आम्ही गावचे आहे तर मुंबईला काय जायचं मग गावीच व्यवसाय करूया. तुम्ही देखील स्वतः काजूची बाग वगैरे माझी स्वतःची काजूची बाग आहे आणि स्वतः मी त्या ग्राउंड लेवलला उतरलो. मी स्वतः खड्डे काढून काजू आणून कारण की लोकांना कळलं पाहिजे अरे तो करू शकतो तर मी काय नाही. ऍटलीस्ट त्याच्या 10 लोकांनी बघितलं किंवा 100 जण त्यातला 1 जण तरी ऍक्टिव्ह झाला किंवा मी करू शकतो तरी आपल्यासाठी भरपूर. म्हणजे आपल्या कोकणातला एक व्यक्ती आहे एक झाला तर त्याला बघून 10 जण अजून ऍक्टिव्ह होतील. मला तो प्रयत्न चालू आहे की आपले कोकणातले मुलं जायला ना पाहिजे बाहेर कोकणामध्ये. कारण की आज परप्रांतीय राजापूरला येऊन कोकणात येऊन व्यवसाय करतात. मग आपले लोक का जातात 10 आणि 15 हजारासाठी बाहेर जात आहेत. म्हणून माझं ते एक वैयक्तिक मत आहे की कोकण सोडू नका कोकणामध्ये व्यवसाय करा. आणि ना आता तुमची हल्लीच एक व्हिडिओ जी म्हणजे गडावर ना दारू वगैरे पिऊन गेलेले ना त्यांचे तुम्ही व्हिडिओ बनवलेले आहेत ना त्याच्यात 1 मिलियनचे एक्सपिरियन्स कसा होता रायगडावर गेला. अरे कसं झालं माहितीये मी आणि माझी बायको येत होतो खाली आणि ते प्रत्येक जण ड्रिंक करणारे बोलत होते की अरे माझा फोटो काढ म्हणजे जे लेडीजला बोलायचे. तर मी मागे वळून बघितलं कोण बोलतंय तर बघितलं एक व्यक्ती होता तो पुढे आला. त्याच्यानंतर मागून एक व्यक्ती होता तो माझ्या बायकोला बोलायला लागला. हे चुकीचं आहे. बरोबर. म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यामध्ये राहतो ज्यांनी आपल्यासाठी एवढं केलंय. मग हे लोक दारू पिऊन काय गड किल्ल्यावर. गड किल्ला म्हणजे आपलं पवित्र स्थान आहे. बरोबर. तुम्ही देवाच्या ठिकाणी जाऊन दारू पिऊ नाही शकत ना जाऊ शकत. मग त्यापेक्षा तुम्ही अशा ठिकाणी का जाताय. बरोबर. एखाद्या देवाला कोणी नाही बघितलंय पण छत्रपती शिवाजी महाराज यांना आपल्या पूर्वजांनी बघितलं. बरोबर. तर ते देवत आहेत. तर माझं म्हणणं की गड किल्ल्यांना जाऊ नये पिऊ. मी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला पण कोण ऐकत नव्हते. मग शेवटी विचार केला की व्हिडिओ ब्लर नाही करायचा त्यांच्या फेस ब्लर नाही करायचे. ब्लर केला तर पुढे अजून 4 लोक करतील. मग त्यापेक्षा ब्लर करण्यापेक्षा चेहरे दाखवू त्यांना पण कळू दे आपण काय केलं आणि पुढचे जे येणारे दारू पिऊन त्यांना पण कळेल अरे गड किल्ल्यांवर असं केलं की आपली पूर्ण इज्जत जाईल. मग माझं म्हणणं आहे की तुमची इज्जत जाईल पण त्याचबरोबर घराण्याची पण इज्जत जाईल. मग म्हणून तुम्हाला सांगतो की गड किल्ल्यांवर दारू पिऊन जाऊ नका कारण की पवित्र स्थान आहे. आणि दादाची देखील ना ट्रेकिंगचे वगैरे गड किल्ल्यांचे मी करतो. माझा पाय दुखतो तरी सुद्धा मी करतो. ऍक्सिडेंट झालेला आहे ऍक्च्युली पाय ऍक्सिडेंट झालेला आहे बुलेट झालेला आहे आणि तरी देखील ट्रेकिंग वगैरे करून व्हिडिओ सर्व बनवतात. भरपूर मला एकदम मस्त वाटतं बघायला. मी सर्व व्हिडिओ बघतो यांचे. पण एक आहे की तुम्ही व्हिडिओ बनवत जा. फळाची अपेक्षा करायची पण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवा की जेणेकरून आता बघ आज माझे व्हिडिओ आहेत ते तुला फायदा होतो. हो नक्की. तू 10 लोकांना शेअर कर. बरोबर. म्हणजे कसं लोकांना शेतीबद्दल आज तू कसा विषय काढलेला आहे शेतीबद्दल तू व्हिडिओ बनव. बरोबर. तसं 10 लोकांना झाला तर फायदा आहे. तुम्ही रोज काय ना काय मी हे खाल्लं ते खाल्लं इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवा ना. म्हणजे माझं म्हणणं काय तुम्ही बघा खाण्यावर प्रत्येक क्षेत्र वेगवेगळं आहे. प्रत्येक क्रिएटिव्ह एंटरटेनमेंट प्रत्येक जण वेगवेगळं देतो. मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ देतोय मालवणी लाईफ म्हणजे लक्की हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ देतोय. अशी काही मंडळी
पण माझं म्हणणं आहे की इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवा, त्याचबरोबर तुम्ही एंटरटेनमेंट पण बनवा. तुम्ही 10 एंटरटेनमेंट बनवता, त्याचे 2 व्हिडिओ गावच्या मुलांसाठी, स्थानिक मुलांसाठी काहीतरी व्यवसायाचा व्हिडिओ बनवा. बरोबर, म्हणजे प्रत्येक जण डायव्हर्ट होऊन जाईल गावाकडे. माझं तो वैयक्तिक मत आहे, पण असं कोण करत नाहीये. आणि स्पेशल आपले वडापाव आलेले आहेत. वडापाव राजापूर स्पेशल वडापाव. मी नाही, मला खायला नाहीये, पण आपले कॅमेरामॅन, त्याचं नाव काय तुझं? मंदार. मंदार. आणि आपला आशिष, आपला युट्यूब फॅमिलीचा मेंबर, ते 2 जण आलेले आहेत. आणि माझा आते भाऊ पण आलेला आहे तिकडे. आता आम्ही जरा वडापाव खायला या. पाठीमागे वडापाव खातोय भाऊ. इथे शॉप आहे, पाठीमागच्या साईडला आलेलो होतो आम्ही. आणि मागून आहे नाव अर्जुना नदी वाहते इथे. कसं वाटला परिसर? आतमध्ये बसण्यापेक्षा ना मस्त निसर्गामध्ये काही वगैरे सावली आहे चांगली. आणि हा माझा भाऊ आहे, हा आते भाऊ आहे. तर व्हिडिओ बनवले नाही आपण या टायमाला गणपती बाप्पांचे, कारण की हा माझा भाऊ आहे ना, याचा मोठा भाऊ, तो या आता जगामध्ये नाही आहे. तर हा माझा सक्का भाऊ, आते भाऊ. तर त्याच्यामुळे मला काही करता आलं नाही, दुखवटा असल्यामुळे. तर या वर्षी नाही तर पुढच्या वर्षी आपण चांगला प्रयत्न करूया, चांगले व्हिडिओज आणायचे गणपती बाप्पांचे. आणि आपला व्हिडिओ येणारच आज किंवा उद्या, तो बघा तुम्ही. बाकी काय वाटलं? बाकी तुम्हाला भेटून एकदम आनंद झाला. भरपूर दिवसापासूनची इच्छा होती. माझ्या वेळी पराग दादा बोललेला, ते मी सुनील दादांना भेटायला तिकडे आलेलो पूर्ण फॅमिली सहित. त्यावेळी म्हटलं की, आणि लकीने ज्यावेळी ॲड केला ना मला ग्रुपला, तेव्हाच मी ठरवलं एवढे कोकणातले युट्यूबर्स आहेत ज्यांचे मी व्हिडिओ बघतो, त्यांना भेटायचं आणि त्यांना आमच्या चॅनलवर आणायचं. बरोबर, हे मी तेव्हा ठरवलं. आता थोडी चालू करतोय. आता इकडे मी आलो तर तुम्हाला भेटलो, पुढे आता जाईन लांजा संगमेश्वर होतं, तिकडे कोणतरी भेटतील. मग सँडीवीरला कॉल कर, तो लांजाला असतो. ते गेलेत वाटतं, कालच गेले. नाही, आला वाटतं बहुतेक. आय थिंक सो, मला वाटतं तो आलाय. काल मी स्टेटस बघितला ना, तेव्हा ते ऑफ टू कोकण बोललेले. ओके, नाही मला वाटलं येत आहेत की काय, मी बघितलं नाही एवढं, पण मला वाटलं मे बी येत आहेत की काय. वडापाव कसा वाटला? पण वडापाव मस्त आहे. वडापाव आपल्या इकडचा फेमस आहे. राजापूरला आला तर करमेळकर म्हणून आहे त्यांचा. चटणी आवडली. आणि वडापाव पण एकदम गरम आहे, फ्रेश. पाव वगैरे भारी आहे ना, गरम खायला मजा येते. आज किती दिवसानंतर मी असा कॅमेरा हँडल करतोय मी असा. बरोबर, ट्रायपॉड वेगळा आहे माझ्याकडे म्हणून. आणि मोबाईलवर करतोय. मोबाईलवर? हो, तुमच्याकडे गोप्रो आहे ना? माझा गोप्रो आहे. आमचे सर्व मोबाईलवरच आहे. गोप्रो वगैरे घेण्याची इच्छा आहे. हा कॅमेरामॅन बघा. हा तुझं नाव बाबा? मंदार. मंदार नाटळकर भाऊ आहे. ओके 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 ओके. मंडळी, हा आहे राजापूरचा फेमस वडापाव. बघा कसा सुंदर असा आहे, चवीला देखील अतिशय उत्तम आहे. जस्ट आम्ही ट्राय केला तर एकदम गरम आहे एकदम वडापाव. त्याच्यानंतर ही जी ग्रीन चटणी आहे ना, तिखट वगैरे एकदम सुंदर आहे, खोबऱ्याची चटणी. आणि त्याच्यानंतर ही लालवाली आहे, ही आंबट आहे चटणी. तिखट आणि आंबट कॉम्बिनेशन एक नंबर. आणि खास सुनील दादा रिकमेंडेड, आणि आम्ही ते त्याच्यासाठी खास आलोय टेस्ट करण्यासाठी. मी नाही करणार आहे, कारण की मला सध्या खायला नाहीये. ओके ओके ओके. मैदा सध्या बंद ठेवलेला आहे. बरोबर. आता 2 आवळे दिवसाला मी आता रोज 4 ते 5 आवळे खातो. हा भाव आहे गे. तर आता खास भावासाठी ऑर्डर केलेला आहे. आम्ही आता जस्ट ट्राय केला. पण कसा वाटला? एक नंबर. चव तर सुंदर होती. तिखट आंबट कॉम्बिनेशन. राजापूरला कोण येत असेल ना, आवर्जून तुम्हाला सर्वांना सांगतो. हो. जवाहर चौकामध्ये समोरच आहे करमेळकर यांचा वडापाव. ओके, एक नंबर वडापाव आहे. नक्की ट्राय करा. ओके. आणि मस्त, त्यापेक्षा ना टेस्ट भन्नाट आहे. एक नंबर टेस्ट. सुनील दादा, आता पुढचा काय प्लॅन आहे? म्हणजे आता तुम्ही साधारण 36,000 सबस्क्रायबर पर्यंत आहात. 5 वर्षाची तुमची जर्नी आहे पूर्ण. त्याच्या पुढे काय करायचं प्लॅन आहे? म्हणजे वेगळं पण असतं. आता तुम्ही इन्फॉर्मेटिव्ह वगैरे व्हिडिओज बनवतात, ट्रेकिंग वगैरे ते चालूच असतं कंटिन्यू. डेली व्लॉग देखील तुमचे असतात. डेली पण असतं. हां, पण आता ह्याच्या पुढे असं काय प्लॅन आहे? पुढे प्लॅन आपल्याला जॉब करत गावचं पण सांभाळायचं आहे. आणि आता मी जिथे माझ्या वाईफ आहे, म्हणजे मी जिथे राहतो आता, तर वाईफच्या घरी राहतो. कारण की आमच्या दोघांचं घर जवळच आहे. म्हणजे आम्ही एकाच गावामधले. आपल्या कोकणामध्ये माहिती आहे की 12 वाडी मिळून एक गाव. बरोबर. तर आम्ही एकाच गावातले असल्यामुळे तिचं घर आणि माझं घर एक साधारण 4 किलोमीटरचं अंतर आहे. पण जिथे आता मी रेंटवर रूम घेतले तिथे इंटरनेट आलेलं आहे. ते तिथून आणि माझ्या वाईफच्या घरी जायला बरं पडतं. 2 किलोमीटरचं अंतर आहे. पण मी तिथून आता काय करणार आहे, जिथे आता इंटरनेट आहे तिथून मी इंटरनेट काढून माझ्या वाईफच्या गावामध्ये आणणार आहे. का ते तुम्हाला सांगतो, तिकडच्या मुलांना, त्याचबरोबर मला पण त्याचा फायदा होईल
की हळूहळू माझं गाव पुढे 7 किलोमीटर आहे. बरोबर. म्हणजे वाईफच्या घरापासून म्हणजे 4 किलोमीटर आणि जिथे भू म्हणून गाव आहे भू पासून चिपटेवाडी 6 किलोमीटर आहे. ओके. तर आमच्या गावामध्ये पण हळूहळू इंटरनेट झालं. ओके बरोबर. म्हणजे मुलं शिकतील इकडे. बरोबर. आणि आता लोकांना माहित पडलंच आहे ऑनलाईनचा अभ्यास चालू आहे. त्या माध्यमातून मुलं आता घरी अभ्यास पण करतील. पण इन्फॉर्मेटिव्ह तुम्ही जास्तीत जास्त घ्या युट्यूबच्या माध्यमातून. म्हणजे आता मी इंटरनेटचा आता घेणार आहे मुलांचा फायदा होण्यासाठी. बरोबर. माझा पण फायदा होण्यासाठी. मी कशाला खर्च करू असा विचार केला असता तर मग कोण गेलं नसतं पुढे. कोण गेलं तर मी स्वतःचे खर्च करू. गाव करेल सर्व लोकांना मी विचारलं पण काही मंडळींना तर ते म्हणत आम्हाला गरज नाहीये म्हणून. सरकार करेल तेव्हा करेल. तोपर्यंत 4 पिढ्या निघून आपण पुढाकार घ्यायचा. आपला पण फायदा होईल आणि 4 मुलांचा पण फायदा होईल गावात. तर मग त्यासाठी एक तो एक आपला एक प्रयत्न आहे की गावच्या मुलांचा विकास व्हावा. ओके. तुला काय वाटतं अजून? मला म्हणजे आता तुमचे जो तुम्ही मोठं घेऊन चाललायत ना पुढे की आपल्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत कोकणातील जी आपली यंग पिढी जनरेशन आहे ना त्यांना एक एनकरेज करायचं. म्हणजे त्यांना व्यवसायाच्या संधी निर्माण करून द्यायच्या. प्लस आता जे नवीन पिढी जी तयार होते त्यांना देखील म्हणजे कोकणाकडे शक्यतो स्टेबल व्हायला वळलंच पाहिजे. जो मुंबईला पळतोय कोकण काय परप्रांत त्यांनी भरायचा का? बरोबर. तेच मी पण देखील सांगतो ना. मी स्वतः म्हणजे मला जॉबवरून काढलं मागच्या गणपतीच्या याच्या वेळी 2019 मध्ये. तर तेव्हापासून मी उपाशी राहिलास अजिबात नाही. मी स्वतः केलं गावी. माझं पण तेच म्हणणं आहे. आणि एक त्याचं एक काय चांगलं झालं माहिती आहे की गावी राहिल्यामुळे गावी आमचा बिझनेस तर आहेच माऊली डेव्हलपर्स म्हणून आम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतो. त्यासोबत युट्यूब म्हणजे हा एक छंद म्हणजे व्हिडिओ वगैरे करून टाकणे हा एक छंद आहे. पण तो देखील जोपासायला होतो. त्यावेळी काय व्हायचं जॉबच्या वेळी की सुट्टी पाहिजे हे पाहिजे ते पाहिजे प्रत्येक वेळी त्यांच्या पाया पडायला जा सुट्टी नाही मिळणार. मग ते थोडा डिस्करेज होतं. आणि या लॉकडाऊन मध्ये लोकांना युट्यूब म्हणजे काय ते कळालं. त्यांना माहित नव्हतं. लोकांना एंटरटेनमेंट इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज या लोकांना आणि त्यामुळे काय लोक अर्धे लोकांना कोकणामध्ये स्थायिक झाले. भरपूर उदाहरण माझ्याकडे भरपूर आहेत. कारण की सांगितलं असतं मी तुम्हाला पण नक्कीच कधी वेळ आली तर आपल्या युट्यूबच्या माध्यमातून सांगितलं. बरेच लोक स्थायिक झाले. म्हणजे आपल्या कसं आता बघा मालवणी लाईफने देखील की त्यांचे जे व्हिडिओ बघून एखाद्या हे केलेलं माशांचा वगैरे व्यवसाय केलेला तर तुम्ही देखील तसे पण चालू करू शकता. माझ्याकडे चॅनलवर पण मत्स्य व्यवसायाचे व्हिडिओ. पण आमचा पट्टा काय होतो माहितीये आमचा जो पट्टा आहे तो डोंगराळ पट्टा. बरोबर. तर आम्हाला समुद्र ठिकाण नाही आहे आम्हाला. बरोबर. त्यामुळे आम्हाला मासेची व्हिडिओ बनवताना नाही जमत. आमच्यासाठी जास्तीत जास्त डोंगराळ पट्टा असल्यामुळे आम्हाला काजू लागवड आंबा लागवड नारळची लागवड असे व्हिडिओज बनवायला आम्हाला तिथे आवडतं. बरोबर. त्या ह्याच्यात आणि मुळामध्ये मी मच्छी खात नाही. ओके. तर त्यामुळे मला पण मच्छीचे व्हिडिओ मी बनवतो. मच्छी तुम्ही खात नाही. परत चिकन आणि मटन हे खातो. बस. तर धन्यवाद सुनील दादा मला भेटायला आल्याबद्दल. अरे याच्यात सुवर्ण कोकण युट्यूब चॅनल कडून तुमचे भरपूर धन्यवाद. तुझे पण धन्यवाद. तू आलास भेटायला त्यासाठी. आणि एक मला समजत नाही आतापर्यंत सबस्क्रायबर म्हणतात युट्यूबवाला रिप्लाय देत नाही. ठीक आहे. हो रिप्लाय देता युट्यूब जो पर्सन आहे. आणि जो युट्यूबर असतो तो म्हणतो सबस्क्रायबरला रिप्लाय देता येत नाही कारण की आपण एडिटिंग मध्ये असतो. बरोबर. या दोन्ही दुहेरी बाजू मला त्याचं काही गणित कळतच नाही. माझं म्हणणं आहे की जो सबस्क्रायबर आहे जो व्हिडिओ आपले 10 मिनिटं स्वतःचा वेळ काढून बघतो तर नक्की त्याला ना आवर्जून तुम्ही रिप्लाय द्या. माझं मत ते वैयक्तिक मत आहे. कारण की तराजू जो असतो ना तो एका बाजूला कधीच नाही आपल्याला नेहमी असं स्टेबल ठेवावं लागतं. म्हणून एक तुम्हाला सांगतो की जे आपले सबस्क्रायबर आहेत जे कमेंट करतात आपल्या युट्यूबरने पण त्यांना रिप्लाय दिलं पाहिजे. मोठे युट्यूबर त्यांना कसं माझ्या मते भरपूर नाही रे असं बघ माझं म्हणणं आहे की बिझी असला ना पण आता कोणी आज मी एक सबस्क्रायबर आहे मी तुझा सबस्क्रायबर आहे पण मी तुझी व्हिडिओ बघतोय पण मी तुला कमेंट करतोय त्याचा पण रिप्लाय दिलं गरजेचं आहे. म्हणजे माझं म्हणणं आहे की 2 दिवस का ना हो 3 दिवस का ना बरोबर रिप्लाय देणं गरजेचं आहे. कारण की आपण एक परिवार आहे कुटुंब आहे. कारण की आपण समोरचा आपल्याला जेव्हा रिस्पेक्ट देतो ना तर आपण पण त्याला रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे. म्हणून मी सर्वांना नाही जमत असेल ना तर त्या एक स्टोरी टाकून द्यायची कृपया करून दिलगिरी व्यक्त करतो की बाबा मला कोणाचे रिप्लाय देता येत नाही कारण की माझं मोठं प्रोजेक्ट ह्या मोठ्या प्रोजेक्टवर काम चालू आहे म्हणून. तर असं सांगायचं ते उत्तम आहे सगळ्यात बेस्ट. तर लोक रिप्लाय देतात आणि काही पण आणि अजून असे काही कमेंट्स असतात म्हणजे त्या व्हिडिओमधून त्यांना असे आन्सर्स हवे असतात त्यांचं तर मस्त रिप्लाय दिला पाहिजे. त्यांना दिलंच पाहिजे. आणि तो जो युट्यूबर बिझी असेल ना तर दुसऱ्या युट्यूबरने तिथे यायला रिप्लाय दिला पाहिजे. बरोबर. माझं ही गोष्ट एकमेकांना
सपोर्ट हे करून सगळ्या गोष्टी चाललं पाहिजे. नाहीतर तो व्हिडिओ बनत माझा देतो बघून तसं नाही. कारण की कुठलाही युट्यूबर असेल ना त्याला माहिती आहे त्याची मेहनत काय. बरोबर. आज तू एवढा लांबून आलास, ती तुझी जर्नी, त्याच्यामध्ये तुझं 4 तास 5 तास तू अंग मेहनतीचं ते गाडी चालवतो, तर त्यामध्ये अर्धा तास तू इथे थांबलास, परत व्हिडिओ बनवतोय, परत तिकडे जाणार, परत येणार, घरी जाऊन तू डोळ्यामध्ये टील टाकून व्हिडिओ बनवणार आणि ते अपलोड कर. ही मेहनत प्रत्येकाने एकमेकांना समजून घेतो तर सगळ्या गोष्टी इक्वली होऊ शकतात. फक्त समजून घेणं गरजेचं आहे आणि प्रत्येक युट्यूबरने प्रत्येक सबस्क्रायबरला रिप्लाय देणं गरजेचं आहे. आम्ही तर देतो मस्त आणि आमच्या दिलंच पाहिजे रे, दिलंच पाहिजे. आणि सबस्क्रायबरनी पण थोडंसं समजून गेलं पाहिजे युट्यूबर कडून. कारण काय काय सबस्क्रायबर असे डेंजर असतात ना, भरपूर भयानक कमेंट्स टाकतात. इग्नोर करायचं, इग्नोर नाही करायचं, त्यांना थम्सअप करायचं. कारण की असे पण असणं गरजेचं आहे. कारण की ते आपल्यासाठी मोटिवेट असतात. आपण अजून त्याच्यापेक्षा काहीतरी करून दाखवायचं. डिमोटिवेट करतात. खचून नाही जायचं, बिंदास रे, जेवढं करता येईल बघ. हा तुमचा डायलॉग ना आता हल्ली 8 दिवसापूर्वीचा आहे. हा कुठला ग्रुपवर 8 दिवसापूर्वी कुठला खचून जायचं नाही. माझा तो एकच आहे. 8 दिवसापूर्वी सांगितलेलं, कारण व्ह्यूज येत नव्हते आमच्या चॅनलला वगैरे. डाऊन झालेले माझे 6 लाखावरून डायरेक्ट 20,000 वर आले होते. नाही भाऊ, 6 लाखावरून 20,000 वर आले होते. व्हिडिओ टाकले, परत अप झाले. पायरी चढायचं असेल ना, 4 माळं जायचं असेल ना, तर जिना नसेल तर लिफ्टनी जावं लागतं, आणि लिफ्ट बंद असेल तर जिनाने जावं लागतं. म्हणून सांगतो, प्रयत्न करत राहा. नक्कीच. बरोबर आहे ना? नक्कीच. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. त्याचबरोबर सुनील दादाच्या चॅनल सबस्क्राईब करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईनच तुम्हाला. आणि त्याचसोबत आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. प्रत्येक युट्यूबरला हेल्प करा तुम्ही, पुढे करा. कारण की महाराष्ट्रातला सर्व युट्यूबर आहेत ना, प्रचंड मेहनत घेतात. मग तो कुठलाही कॅटेगरी मधला असला, म्हणजे फूड असो, ट्रॅव्हल असो, पण त्याला सपोर्ट करा. नक्कीच. थँक्यू. सुनील दादाने खास आमच्यासाठी चाय आणलेली आहे. हो, गावाल्यांनी चाय पिया. गावाल्यांनी चाय एक नंबर. आणि कपातून चाय आहे. 4 जण आहोत. तुम्ही पण चाय घेणार ना? तुम्ही पण घेणार ना, की वडापाव सारखे नाही घेणार? खूप आवडते. ओके. पण आता ना बिन साखरेचा चहा प्यायला लागणार आहे पायामुळे. बाकी काय नाही, आज तुझ्यामुळे पितोय मी. ओके, थँक्यू. धन्यवाद. चला बघा बाईक वर जातोय. डायरेक्ट लांजा. चल संगमेश्वर. चल बाबा. चला. थँक्यू. भेटल्याबद्दल थँक्यू. पुन्हा असंच भेटूया. चलो. बाय.